तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी। हे सगळे संत्री मंत्री हे सगळे एकत्र आहेत, तिथे त्यांना ते कारण नाही मिळायला पाहिजे। इथे येतात इथे इथे लालू पालू करतात, आम्ही काहीतरी करू, तिथे जाऊन त्यांचे काय तोंड काय बंद होतात काय हो। विधिमंडळात हे सारे एकत्र बसतात पण त्यांना चिपळूणचा प्रश्न सोडवता येत नाही। आता तर काय, यांचे हिवाळी अधिवेशन आहे, पण हिवाळा काय असतो तर यांना इथल्या मंचावर येऊन बसायला सांगा। 2 दिवसात यांची गारठून कुल्फी होईल तेव्हा त्यांना समजेल हिवाळी अधिवेशन काय आहे ते। घाटावरची लोक आमचे दुश्मन नाहीत, पण त्यांना वाचविण्यासाठी सरकारने आम्हाला फासावर लटकू नका। त्यांचा विचार करताय ना, त्यांचे काय काम निघालं असतं तर तुमच्याकडे पैसे आले असते। 4 महिने मंत्री दौरा करताना यांच्या सुरक्षेवर किती पैसे खर्च झाले ते काढा। येता येताना फौज फाटा घेऊन येण्यापेक्षा हिम्मत असेल तर एकट्याने या, असे कडवड आवाहन चिपळूणच्या पूरग्रस्त महिला स्वाती भोजनेने सरकारला पुन्हा सुनावले। गेल्या 15 दिवसामध्ये आम्ही आता इथपर्यंत इथे आमच्या व्यासपीठावर भेटण्यासाठी आम्हाला खूप मंत्री लोक आले, मंत्र्यांच्या हाताखालचे कठपुतले बावले आले, पण त्यांनी काही केलेलं नाही। नुसतं त्यांनी उठवून फक्त दाखवलेलं आहे की आमची सिक्युरिटी काय आहे। ह्या खर्चासाठी ही लोक आली होती का? त्यांनी ते पैसे आमच्यासाठी वापरायला नको होते का? खरं 15 दिवस बसायला नाही पाहिजे होतं। आज या एवढ्या सगळ्या महिला येतात सकाळ संध्याकाळ, त्यांना काही दुसरी काही कामं नाहीत का? एवढे जे संसाराला आमच्या खड्डे पाठवून ठेवले नाही ते भरायचे की नंतर येणारे खड्डे ते बुजवायचे? हे कामं काय कुणी करायची? हे सरकारने करायला नको। हे विधिमंडळात एकत्र बसतात, आता त्यांचं हिवाळी अधिवेशन आहे, त्यांना हिवाळा काय असतो ना, ह्या इथल्या मंचावर येऊन बसायला सांगा। 2 दिवसात गारठून कुल्फी होईल ना त्यांची, तेव्हा त्यांना कळेल हा हिवाळी अधिवेशन काय आहे। हिवाळी अशी अधिवेशनामध्ये हे सगळे संत्री मंत्री हे सगळे एकत्र आहेत, तिथे त्यांना ते कारण नाही मिळायला पाहिजे। ह्या 3 दिवसामध्ये त्यांनी एवढं जागा व्हायला पाहिजे। आमचं चिपळूण काय छोटं शहर नाही, चिपळूणच्या आजूबाजूच्या 15 गाव आहेत ती, आणि ग्रामपंचायत त्यांनी बेकार केलं नाही आहे। आमचा कोण दुश्मन नाही, घाटावरची लोक आमचे दुश्मन नाहीत। त्यांना वाचवण्यासाठी आम्हाला कधी त्यांनी फाशी देऊ नये, कधी आम्हाला खड्ड्यात दौडू नये, त्यांचा विचार करताय ना। एखादं वरचं काम निघालं असतं की बरोबर ह्यांच्याकडे पैसे आले असते, ह्यांच्या खर्च सगळ्यांच्या खर्च रिकामे करा, ह्यांचा काढा। आता ह्या 4 महिन्याच्या दौऱ्यांचा ह्यांचा किती सिक्युरिटीवर खर्च झालाय ना, 4-4 गाड्या घेऊन याची काय जरूर नाही। एवढं असेल टाकत ना तर सगळ्यांच्या समोर एकट्याने यावं यांनी। हे 15 दिवस हे बसायला पण लागलं नाही पाहिजे। आज ह्या सगळ्या महिला एकत्र येतात, कामधाम सोडून येतात हो, त्यांना दिसत नाही या लोकांना विधिमंडळात काय किंवा ह्या आता होणाऱ्या अधिवेशनात काय हा विषय। ह्या सगळ्यांनी हे पक्ष बाजूला सोडून ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन हे चिपळूण आपल्यासाठी काहीतरी आहे हे सगळ्यांनी तिथं बोलायला पाहिजे। इथं येतात इथं इथे लालू पालू करतात, आम्ही काहीतरी करू, तिथं जाऊन त्यांचे काय तोंड काय बंद होतात काय हो। तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी।